नमस्कार, संगीता's क्रोशे आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण क्रोशे ट्युटोरियलमधला 2 स्टिच टुगेदर किंवा 3 स्टिच टुगेदर हा व्हिडिओ पाहणार आहोत। 2 टॉक और 3 टॉक असं म्हटलं जातं त्याला। टुगेदर म्हणजे 2 एकत्र टाके विणायचे किंवा 3 टाके आपण एकत्र विणणार आहोत। आता मी ही स्ट्रीप बनवून घेतलेली आहे। हा डबल खांबची सिंगल चेन बनवलेली आहे। चेनवरती आपण डबल खांब, हा माझ्या ट्युटोरियलच्या 4th व्हिडिओमध्ये तुम्हाला डबल खांब कसा विणायचा किंवा ही स्ट्रीप कशी बनवायची ते मिळून जाईल। त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता। मी सगळ्या ट्युटोरियलच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत। आता आपण सुरुवात करूया। त्यासाठी 3 चेन घेतलेत कारण हे डबल खांब आहे। आता आपल्याला 2 टाके एकत्र विणायचे। तर 2 टाके एकत्र विणताना आपण दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या खांबावरती गेलो, चेनमध्ये जायचे। आता चेनमध्ये गेलो, क्रोशे हुक टाकलाय, 3 लूप आलेत। तिनापैकी पहिल्या दोनातून एकदा काढायचं आहे, म्हणजे तिनाचे 2 लूप झाले आणि दोघातून एकदा काढायचं आहे, म्हणजे हा डबल खांब होतो। पण आपल्याला आता तो एकत्र 2 खांब विणायचे, म्हणजे एकत्र 2 खांब विणताना आपण क्रोशे हुक जेव्हा घेतो, क्रोशे हुकमधला लूप घेतो, तेव्हा तिनाचे 2 आणि दोनाचा 1 करतो। तर ते दोनाचा 1 न करता फक्त 3 लूप आहेत, त्याच्यात दोघांमधनंच बाहेर काढायचे आपण आणि हे 2 लूप तसेच ठेवायचे, म्हणजे हा खांब अर्धवट विणायचा आहे। आणि पुन्हा दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या खांबावरती क्रोशे हुक टाकून लूप घेतला। आता आपल्याकडे 4 लूप झालेत, त्यापैकी पहिल्या दोघातून काढला आणि उरलेले 3 लूपमधनं एकत्र काढलं, म्हणजे आपल्याला आता ह्या 2 खांबांची मिळून एक चेन तयार होते। हे पहा, हा एक पहिला खांब आहे आणि या 2 खांबामध्ये मिळून एकत्र एक चेन, म्हणजे या 2 खांबाचा एकच खांब आपण पुढे बनवलेला आहे। पुढचंही तसंच, दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या खांबावरती क्रोशे हुक टाकून 3 लूप काढले। तिनापैकी फक्त पहिल्या दोघांमधून काढायचं आहे आणि हे उरलेलं तसंच सोडून पुन्हा दोऱ्याचा वेढा घ्यायचा आहे। हा खांब कंप्लीट करायचा नाही, अर्धवट ठेवायचा आहे। पुढच्या खांबावरती क्रोशे हुक टाकायचा आहे, दोरा खेचून घ्यायचा आहे, पहिल्या 2 मधनं दोरा काढून घ्यायचा आहे आणि उरलेल्या 3 मधनं ॲट ए टाईम, म्हणजे आता ह्या 2 खांबांचा मिळून एक खांब आपल्याकडे तयार झाला। या 2 खांबांचा मिळून एक खांब आणि ह्या उरलेल्या 2 खांबांचा मिळून एक खांब। पुढेही तसंच करायचं आहे। दोऱ्याचा वेढा घेऊन अर्धवट खांब बनवायचा आहे, पुन्हा दोऱ्याचा वेढा घ्यायचा आहे, पुढच्या टाक्यावरती क्रोशे हुक टाकून दोरा खेचून घ्यायचा आहे। 4 लूप झाले, 4पैकी दोघांमधनं काढायचं आहे आणि उरलेल्या 3 मधनं एकदम काढून घ्यायचं आहे। हे आपलं 2 स्टिच टुगेदर झालं। 3 स्टिच टुगेदर करताना तसंच करायचं आहे, मी आता तुम्हाला दाखवते। खांबावरती दोरा टाकून दोरा खेचून घ्यायचा आहे। पहिला खांब आहे आपला, हा जो आपण अर्धवट बनवतोय, फक्त एक दोघातनं बाहेर काढायचं आहे। पुन्हा दोऱ्याचा वेढा घ्यायचा आहे त्याच्या पुढच्या खांबावरती, कारण आपल्याला 3 खांब एकत्र जॉईन करायचे आहेत, म्हणून आपण हा दुसरा खांबसुद्धा अर्धवटच करणार आहोत। हे पहा, 3 लूप झाले, त्याच्या पुढचा खांब आहे, त्याच्यावरती पण आपल्याला दोऱ्याचा वेढा घेऊन क्रोशे हुक टाकून दोऱ्याचा वेढा घ्यायचा आहे। त्याच्या हा पण अर्धवट, 3ही खांब अर्धवट विणलेले आहेत आणि आता उरलेले जे 4 लूप आहेत, ते 4ही लूपमधनं मी एकदम दोऱ्याचा वेढा घेणार आहे, म्हणजे हे कंप्लीट झालं। म्हणजे 2 कसे घ्यायचे आणि 3 कसे घ्यायचे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे। तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। लाईक करा, शेअर करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।